नमस्कार, मी नमिता अभिरुची रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत कारल्याचे लोणचे आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे खालीलप्रमाणे. जर सिंपल आणि छान रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर प्रथम मी काय केलेलं आहे, एक 4 कारले घेतलेले आहेत. या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत आणि त्या कारल्याला मी मीठ लावून ठेवलेलं आहे 1-2 तासासाठी. त्याच पद्धतीने मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या अशा आपण मधून कट करणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने मिरच्या कट करते. अशा मधून त्यांना चिरा पाडायच्या. या पद्धतीने मी सगळ्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. त्याच पद्धतीने आता मी हे 3 लिंब घेतलेले आहेत, ती देखील आता मी बारीक बारीक कट करते. एका लिंबाचे आपण 4-4 भाग करणार आहोत. आता मी काय करते, मीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि त्यामध्ये हळद घेते 1 चमचा आणि आता ते मिक्स करायचं व्यवस्थित. आणि आता हे मिश्रण आपण त्या मिरचीमध्ये भरणार आहोत. जी मिरची आपण कट करून घेतलेली आहे ना मधून, त्यामध्ये आपण हे अशा प्रकारे भरणार आहोत. तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने मी हे जे हळद आणि मीठ आहे ते यामध्ये मी भरून घेते. आता मी काय करते, प्रथम लसूण घेतलेला आहे आणि तो जरा बारीक टेचून घेते. लसूण आपला टेचून झालेला आहे. आता मी कढईमध्ये तेल गरम ठेवलेलं आहे. तेल गरम करत त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान फुलली की आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. त्यानंतर 1 चिमूटभर हिंग टाकलेला आहे मी आणि आता आपण त्यामध्ये टेचलेला लसूण टाकणार आहोत आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. लसूण छान परतून झाला की त्यामध्ये ह्या मिरच्या टाकणार आहोत. आता ह्या मिरच्या देखील व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. कारल्याचं लोणचं वाफेवर करणार आहोत, त्यामुळे बारीक गॅसच ठेवा. आता हे मिक्स झाले की आता आपण यामध्ये ही जी कारली आहेत ते आता आपण यामध्ये टाकणार आहोत. मी कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे मिठाने पाणी सुटतं आणि त्यामुळे आपली कारली लवकर शिजतात. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. याला असं मधून मधून परतत राहायचं आहे. आता आपण 1-5 मिनिटांसाठी याला झाकण मारून ठेवणार आहोत. आता 1-5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. थोडं मिक्स करून घेऊयात. आता मी यामध्ये जे लिंबू आहे कापलेलं ते आता मी यामध्ये मिक्स करते. तर काय होते, लिंबू आणि मिठाने छान पाणी सुटतं
आणि त्यामध्येच आपली ही कारली शिजतात. आता मी मीठ बेतानेच टाकते आहे, कारण आपण कारल्याला मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मी मीठ हे बेतानेच टाकलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण ते मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा झाकण मारून ठेवूयात 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटांनंतर आपण झाकण ओपन करून पाहूयात. पाहू शकता तुम्ही, कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. छान अशी शिजली आहे ती कारली. फ्रीज मध्ये 15 दिवस आरामशीर राहतं. आपलं कारलं तयार. आपलं कारल्याचं लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही हे भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खाऊ शकता. आणि जर कोणाला कारल्याची भाजी आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, नक्की आवडेल की करून बघा.